काय रे पेट्रोल कशा बंद करत? आता तर तुमची दशावतार नाटकं चालू होतली. आता तर दशावतार नाटका चालू होतली. अरे आता तर खंय माझो दशावतार संपत चाललो हा. होय, त्या राजाची व्यथा तुमका नाही समजाची, तुमका नाही समजाची. व्यथा? तुमची कसली व्यथा? अरे माझ्याकडे एक लोकाश्रय हा, पण राजाश्रय नाही हा. अरे दशावतारी कलाकारा काय फक्त त्याचा संसार हा, त्याका फक्त नाटक नाटक नाही हा. रीतभर खळगीचो पोशिंचो माझो दशावतार मरता हा, माझो दशावतार मरता. आम्हा कलाकाराची व्यथा